यानंतर अजून एका सुंदर व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्याला मला आनंद होतोय त्यांचं नाव घेताना, कारण कुडाळ म्हटलं की कला ही आलीच आणि कला म्हटलं की दशावतार आलं, दशावतारासोबत भजन आलं आणि भजन परंपरेमध्ये ज्यांचा आवाज फक्त कुडाळपुरतं मर्यादित न राहता अगदी शिर्डीमध्ये साईबाबांच्या चरणी देखील रुजू झाला, असे गोड गळ्याचे गायक जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आपल्या समोर येत आहेत राकेश कांदे. नगराध्यक्षा प्राजक्ता शिलवरकर मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. सन्मान होतोय राकेश कांदे यांचा. एक सामाजिक कार्यकर्ते, कलाप्रेमी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. धन्यवाद, अभिनंदन कांदे साहेब. पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.